Hello dear students, welcome to compulsory English course. We have been studying O. Henry's short story The Last Leaf. In my previous lecture, I introduced you to the short story. We read about the author and about the short story. So we read the first two parts of the text. आपण अबाउट द ऑथर बघितलेलं आहे आणि अबाउट द शॉर्ट स्टोरी पाहिलेली आहे. दिस इज द पिक्चर ऑफ द फेमस अमेरिकन शॉर्ट स्टोरी रायटर ओ हेनरी. लास्ट लेक्चरला आपण पाहिलं की ओ हेनरी हे त्यांचं पेन नेम आहे. त्यांचं खरं नाव विल्यम सिडनी पॉर्टर असं आहे. ही वॉज ए कॅशियर इन अ बँक बट ही वॉज इम्प्रिझन्ड फॉर एम्बेझलमेंट. हा शब्द आपण शिकलेलो आहोत बघा. ही वॉज jailed for embezzlement. Then when he came out of the jail, he started writing short stories. He wrote over 300 short stories and his short stories are famous for the twist in them. ओ हेनरी यांच्या शॉर्ट स्टोरीच्या शेवटी एक ट्विस्ट असतो. कथेला एक कलाटणी देण्याचं कौशल्य या लेखकाने आत्मसात केलं होतं आणि आपल्याला त्यांच्या शॉर्ट स्टोरीमध्ये हे पाहायला मिळतं. देन आपण अबाउट द स्टोरी हा सुद्धा पॅरेग्राफ वाचला होता. सो दिस इज द स्टोरी ऑफ टू इम्पॉर्टंट कॅरेक्टर्स. देर इज अ गर्ल कॉल्ड जॉना और योना अँड मिस्टर बेहरमन. जॉना इज सिक, शी इज बेडरिडन अँड शी हॅज क्रिएटेड अ मॅजिकल थिंकिंग. तर या जॉनाने एक मनात असा विचार आणलेला आहे की ती ज्या बेडवर झोपलेली आहे त्याच्याजवळ एक खिडकी आहे. त्या खिडकीतून ती बाहेर पाहते तर एका भिंतीला वेल तिला दिसतो. एका भिंतीला वेल चिकटलेला दिसतोय आणि त्या वेलावरती आता एकच पान उरलेलं आहे. नाव दिस गर्ल इज सफरिंग फ्रॉम न्यूमोनिया अँड हर इलनेस हॅज बिकम क्रिटिकल. शी फील्स दॅट इफ द लास्ट लीफ on that creeper falls down, she will die. तर तिने असं मनाची एक समजूत करून घेतलेली आहे की जर जोपर्यंत त्या वेलीवर ते एक शेवटचं पान आहे तोपर्यंतच माझ्या या जीवात जीव असेल, माझ्या शरीरामध्ये जीव असेल. जर का ते पान पडलं, गळालं तर काय होईल, तर आय शॅल डाय. आता खरं तर तिच्या हेल्थचा आणि त्या बाहेर असलेल्या वेलाचा काही तसा संबंध नाही आहे, पण तिने मनाची एक अशी समजूत घालून दिलेली आहे. अँड व्हॉट हॅपन्स इन द एंड ऑफ द शॉर्ट स्टोरी वी विल सी. तर हे पॅरेग्राफ्स आपण वाचलेले आहेत. आपण आता पहिला पॅरेग्राफ वाचूया. सो बघा, पे अटेन्शन टू द स्क्रीन. इन ए लिटिल डिस्ट्रिक्ट वेस्ट ऑफ वॉशिंग्टन स्क्वेअर द स्ट्रीट्स हॅव रन क्रेझी and broken themselves into small strips called places. तर वॉशिंग्टन स्क्वेअर म्हणजे चौक. वॉशिंग्टन स्क्वेअर पासून वेगवेगळे रस्ते फुटलेले आहेत. रस्ते द स्ट्रीट्स हॅव रन क्रेझी म्हणजे वेडा किंवा मॅड या अर्थाने. म्हणजे रस्ते वेड्यासारखे फुटलेले तुम्हाला दिसतील. अनेक दिशांना वेगवेगळे रस्ते गेलेले आहेत. सो the writer wants to say that there are many places around Washington Square and you can see a web of streets. रस्त्यांचं एक जाळं तुम्हाला या वॉशिंग्टन स्क्वेअरच्या जवळ पाहायला मिळेल. These places make strange angles and curves. तर हे जे प्लेसेस आहेत वॉशिंग्टन स्क्वेअरच्या जवळ वेगवेगळ्या जागा आहेत, काही इमारती आहेत, काही पब्लिक ऑफिसेस आहेत, काही उद्यानं आहेत. अशा वेगवेगळ्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ते वेगवेगळ्या अँगलमधून वळालेले आहेत. तसंच रस्त्यांना कर्व्हसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. वन स्ट्रीट क्रॉसेस इट सेल्फ ए टाईम ऑर टू. तसंच यू विल सी दॅट अ स्ट्रीट इज क्रॉस्ड सेव्हरल टाइम्स. एकदा, दोनदा किंवा अनेकदा तुम्हाला एखादा रस्ता छेदलेला दिसेल. म्हणजे रस्ते एक रस्ता दुसऱ्या रस्त्याला क्रॉस करतोय असं अनेक रस्त्यांचं जाळं तुम्हाला त्या बाजूला दिसेल. An artist once discovered a valuable possibility in this street. Suppose a collector with a bill for paints, paper and canvas should, in traversing this route,
suddenly meet himself coming back without a cent having been paid on account. तर एका आर्टिस्टला असं लक्षात आलं होतं की इट इज अ व्हॅल्युएबल डिस्कवर्ड अ व्हॅल्युएबल पॉसिबिलिटी इन धिस स्ट्रीट. या रस्त्यावरून एक एक गोष्ट शक्य आहे असं त्याला कळालं होतं. सपोज अ कलेक्टर विथ ए बिल ऑफ पेंट्स पेपर अँड कॅनव्हास शुड इन ट्रॅव्हर्सिंग धिस रूट सडनली मीट हिमसेल्फ कमिंग बॅक. सपोज त्या कलाकाराकडं बिल मागण्यासाठी एक कलेक्टर आला असेल किंवा एक दुकानदार जर आला, कशाचं बिल मागण्यासाठी? तर पेंट पेपर आणि कॅनव्हास हे एका आर्टिस्टने एका दुकानदाराकडून घेतलेलं आहे, उधारीवर घेतलेलं आहे. आणि हा दुकानदार किंवा हा कलेक्टर जर या आर्टिस्टचं घर शोधत शोधत या बाजूला आला या वस्तूंचं बिल घेण्यासाठी, तर सडनली मीट हिमसेल्फ कमिंग बॅक विदाउट अ सेंट हॅव्हिंग बीन पेड ऑन अकाउंट. तर या माणसाला, या कलेक्टरला द्यायला आपल्याकडे पैसेच नसतील असं या आर्टिस्टला वाटतंय. सो ही फील्स दॅट इफ द शॉपकीपर, द शॉप ओनर कम्स इन सर्च ऑफ हिम, इन सर्च ऑफ द आर्टिस्ट, ही विल नॉट बी एबल टू पे हिम. म्हणजे या रस्त्यांच्या जाळ्यातून मार्ग काढत काढत जर दुकानदार आपल्यापर्यंत पोहोचला आणि आपल्याला जर त्यांनी पैसे मागितले, तर आय विल नॉट बी एबल टू पे हिम. So, to quaint old Greenwich village, the art people soon came prowling, hunting for north windows and 18th century gables and Dutch attics and low rents. तर या ग्रीनविच विलेजमध्ये अनेक आर्टिस्ट या बाजूला येतात, कारण या बाजूची घरं ही विशिष्ट प्रकारची आहेत, त्या घरांच्या खिडक्या विशिष्ट प्रकारच्या आहेत. तर 18th सेंचुरी गेबल्स अँड डच ॲटिक्स किंवा डच डच हा एक देश आहे, तिथं विशिष्ट प्रकारची घरं, विशिष्ट प्रकारचं आर्किटेक्चर तुम्हाला पाहायला मिळतं घरांचं. तर अमेरिकेमध्ये या प्रांतामध्ये डच आर्किटेक्चर्स पाहायला मिळतील. आणि देर आर मेनी आर्टिस्ट्स इन दिस प्लेस, इन दिस एरिया, who come for painting or who live in this area. Then they imported some pewter mugs and a chafing dish or two from 6th Avenue and became a colony. नंतर ते काय करतात, हे आर्टिस्ट वेगवेगळ्या भागातून, गावाच्या वेगवेगळ्या भागातून अनेक गोष्टी मागवतात आपली कला सादर करण्यासाठी किंवा चित्र काढण्यासाठी. वेगवेगळे मग्स, वेगवेगळे पॉट्स, वेगवेगळे कलर्स, ब्रश असे ते मागवतात आणि त्यांनी आपली एक स्वतःची कॉलनी इथं स्थापन केलेली आहे. ॲट द टॉप ऑफ ए स्क्वॅटी 3-story ब्लॉक, स्यू अँड जॉन्सी हॅड देअर स्टुडिओ. तर आता अशाच या भागामध्ये एक कपल राहत आहे. ॲट द टॉप ऑफ ए स्क्वॅटी 3-story ब्लॉक, एक 3 स्टोरी, STOREY, स्टोरी म्हणजे मजला, एक थोडंसं बसकं घर आहे किंवा इमारत आहे. त्याच्या 3ऱ्या मजल्यावर स्यू अँड जॉन्सी हॅड देअर स्टुडिओ, त्यांचा एक स्टुडिओ आहे. हा एक चित्रकार आहे, हा चित्र काढण्यासाठी त्याने आपला एक स्टुडिओ तयार केलेला आहे. सो ही वर्क्स इन दिस स्टुडिओ. जॉन्सी वॉज फॅमिलियर फॉर जोआन्ना. जोआन्ना आणि जॉन्सी एकमेकांना ओळखतात, त्यांची एकमेकांशी ओळख आहे. वन वॉज फ्रॉम मेन, द अदर फ्रॉम कॅलिफोर्निया. हे वेगवेगळ्या भागातून किंवा वेगवेगळ्या प्रांतातून आलेले आहेत. त्यातला एक हा आर्टिस्ट जो आहे जॉन्सी, तो मेन या प्रांतातून आलेला आहे आणि दुसरा जो आहे तो कॅलिफोर्नियातून आलेला आहे. ही 2 राज्य आहेत किंवा 2 गावं आहेत अमेरिकेतली. They had met at the table d'hote of an 8th Street Delmonico's and found their tastes in art, chicory, salad, and bishop's leaves so congenial that the joint studio resulted. या दोघांची भेट कुठे झाली? 8th स्ट्रीट, 8व्या रस्त्यावरच्या किंवा 8व्या गल्लीतल्या एका हॉटेलमध्ये
या दोघांची भेट झाली आणि त्यांना लवकरच असं लक्षात आलं की आपल्या टेस्ट सारख्या आहेत. म्हणजे आपली कला, आपलं वागणं बोलणं, आपल्याला आवडणाऱ्या डिशेस, आपण जे स्लीव्ज घालतो, जे कपडे घालतो ते बऱ्यापैकी सारखे आहेत. सो दे बिकेम very good friends soon because they found that they were identical or they had similar tests. दोघांच्याही चव सारखी आहे, म्हणजेच टेस्ट म्हणजे चव, पण दोघांची चव सारखी आहे म्हणजे दोघांचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन सारखा आहे, आवडीनिवडी सारख्या आहेत, असं इथं लेखकाला म्हणायचं आहे. देन इट वॉज इन मे. आता गोष्टीला, खऱ्या गोष्टीला म्हणजे मेन पार्टला सुरुवात होती. इट वॉज इन मे. सो द स्टोरी स्टार्ट्स. द टाईम ऑफ ॲक्शन ऑफ द स्टोरी इज मे. मे महिन्यातला एक दिवस आहे. इट वॉज इन मे. In November, a cold, unseen stranger, whom the doctors called pneumonia, stalked about the colony, touching one here and there with his icy finger. आता इथं एक फिगर ऑफ स्पीच वापरलंय बघा. ओनोमोटोपोइया हे फिगर ऑफ स्पीच आहे. म्हणजे निर्जीव वस्तू किंवा निर्जीव गोष्ट सजीव वस्तूंसारखी वागते, माणसांसारखी बोलते, विचार करते, असा इथं असं चित्रण या लाईन्समध्ये केलेलं आहे. सो व्हॉट हॅपन इन नोव्हेंबर. नोव्हेंबरमध्ये या भागामध्ये लेखक म्हणतोय की एक स्ट्रेंजर, एक अनोळखी व्यक्ती इथं आला होता. त्याचं नाव होतं न्यूमोनिया. नाव वी नो दॅट न्यूमोनिया इज नॉट नेम ऑफ अ मॅन, इट इज द नेम ऑफ अ डिसीज. तर या न्यूमोनियानी काय केलं होतं, त्या भागातल्या घरांमध्ये इकडं तिकडं टच केला होता. सो टचिंग वन हिअर अँड देअर विथ हिज आयसी फिंगर. त्याच्या थंडगार हाताने त्या भागातल्या काही लोकांना त्यांनी स्पर्श केला होता. थोडक्यात त्या भागातल्या काही लोकांना न्यूमोनियाची लागण झाली होती. ओव्हर ऑन द ईस्ट साईड दिस रॅवेजर स्ट्रोड बोल्डली, स्माइटिंग हिज विक्टिम्स बाय स्कोर्स. तसंच पूर्व प्रांतामध्ये, ईस्ट भागामध्ये हा रॅवेजर किंवा हा माणूस मनसोक्त भटकला आणि त्यांनी काय केलं, अनेकांना आपला व्हिक्टीम बनवलं. म्हणजे अनेक लोकांना अफेक्ट केलं, अनेक लोकांना न्यूमोनियाचा आजार प्रसाद त्यांनी वाटला. सो इन शॉर्ट द रायटर वॉन्ट्स टू से दॅट मेनी पीपल वेर अफेक्टेड बाय न्यूमोनिया, बट हिज फीट ट्रॉड स्लोली थ्रू द मेज ऑफ द नॅरो अँड मॉस ग्रोन प्लेसेस. पण हळूहळू त्याने आपला पाय काढता घेतला आणि या मॉस ग्रोन म्हणजे गवताळ प्रदेशातून किंवा ही जी मेज आहे, हा जो रस्त्यांचा एक चक्रव्यूह बनलेला आहे, याच्यातून त्यांनी काढता पाय घेतला आणि न्यूमोनिया इथला नाहीसा झाला. सो द रायटर वॉन्ट्स टू से दॅट इन नोव्हेंबर वेन देर वॉज हार्श विंटर, वेन देर वॉज स्नोफॉल, pneumonia affected the area. Many people were affected by pneumonia, but afterwards pneumonia vanished from the colony. Mr. Pneumonia was not what you would call a chivalric old gentleman. A mite of a little woman with blood thinned by California Zephyrus was hardly fair game for the red-fisted, short-breathed ओल्ड डफर. तर या न्यूमोनियाला तुम्ही एक जंटलमन म्हणू शकत नाही. शिवलरिक म्हणजे शूरवीर, एक चांगला माणूस, जंटलमन म्हणून तुम्ही म्हणू शकत नाही. तो कोण आहे? एक ओल्ड डफर आहे. तो अतिशय एक वाईट माणूस आहे, ओल्ड मॅन आहे. तो काय करतो, लोकांचे चेहरे लाल करतो. तो आपल्या लाल फिस्टनी म्हणजे मुठींनी लोकांवर आघात करतो. थोडक्यात काय, लोकांना प्रचंड इजा पोहोचवतो. In those days, pneumonia was considered as a serious illness because there were no effective medicines on it and several people would die of pneumonia. तर इथं या न्यूमोनियाचं वर्णन आहे. But Johnsy, he smote, and she lay scarcely moving on her painted iron bedstead, looking through the small Dutch window panes at the blank side of द नेक्स्ट ब्रिक हाऊस. पण हा जो जॉन्सी आहे, जॉन्सी ही स्मोट अँड शी ले स्केअर्सली मूव्हिंग.
त्याची जी मैत्रीण आहे ती त्याच्या समोर बसलेली आहे आणि तो आपल्या समोर असलेल्या डच विंडो पेन्स मधून, पेन म्हणजे तावदानं, खिडकीची जी तावदानं आहे म्हणजे खिडकीतून तो पाहतोय आणि त्याला काय दिसते, द ब्लँक साईड ऑफ द नेक्स्ट ब्रिक हाऊस. ब्रिक म्हणजे विटांनी बांधलेली पुढची इमारत त्याला समोर दिसते. वन मॉर्निंग द बिझी डॉक्टर इन्व्हायटेड स्यू इन टू द हॉलवे विथ अ शॅगी ग्रे आयब्रो. एके दिवशी या स्यूला, या मुलीला डॉक्टर बोलवतात आणि त्यांच्या शॅगी ग्रे आयब्रो आहेत, त्यांच्या भुवया कशा आहेत, ग्रे झालेल्या आहेत. दॅट मीन्स ही हॅज बिकम ओल्ड, ही इज अन ओल्ड मॅन. वाढलेल्या अशा हलणाऱ्या भुवया असलेल्या हे वृद्ध डॉक्टर स्यूला बोलवतात हॉलवेमध्ये. म्हणजे हॉल म्हणजे घराचा जो हॉल असतो त्याला जोडणारा जो मार्ग असतो त्याला हॉलवे म्हणतात. तर तिथं डॉक्टर स्यूला बोलवतात आणि ते काय सांगतात बघा. शी हॅज वन चान्स इन, लेट अस से 10, ही सेड. डॉक्टर काय सांगतात, 10तला 1 चान्स तिच्यामध्ये आहे. म्हणजे खूप चान्स कमी आहे. कशाचा, तर तिच्या जगण्याचा. जॉन्सी म्हणजे कोण, तर ती जॉना. ही सेड ॲज ही शुक डाऊन द मर्क्युरी इन हिज क्लिनिकल थर्मोमीटर. त्यांच्या हातातला थर्मोमीटर हलवत ते या स्यूला, या जॉन्सीच्या मैत्रिणीला सांगतात की खूप कमी चान्सेस आहेत, 10तला 1% चान्स आहे तिच्या जगण्याचा, असं त्यांना थोडक्यात सांगायचं आहे. अँड दॅट चान्स इज फॉर हर टू वॉन्ट टू लिव्ह. आणि हा चान्स पण कशावर अवलंबून आहे, तर तिला जगावंसं जर वाटत असेल, म्हणजे तिच्या मनात जर उमेद असेल, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असेल तर आणि तरच ती जगेल. अदरवाईज नो मेडिसिन विल क्युअर हर. कुठलाच औषधोपचार तिला बरं करू शकणार नाही. म्हणजे थोडक्यात काय, ती खचली नाही पाहिजे, तिने आपली उमेद सोडली नाही पाहिजे. दिस वे पीपल हॅव ऑफ लिफ्टिंग अप ऑन द साईड ऑफ द अंडरटेकर मेक्स द एंटायर फार्मॅसोपिया लुक सिली. आता अशा प्रकारच्या उद्गारांनी सगळी एंटायर म्हणजे सर्व फार्मास्युटिकल कंपन्या किंवा सर्व मेडिसिन्स या मूर्ख ठरतात. म्हणजे जर डॉक्टरच असं म्हणू लागले की औषधापेक्षा पेशंटला विश्रांतीची आणि पेशंटला धैर्याची गरज आहे, असं जर डॉक्टरच म्हणू लागले तर लोकांचा औषधांवरून आणि फार्मास्युटिकल कंपनीजवरून विश्वास उडेल, असे लेखक म्हणत आहेत. युअर लिटिल लेडी हॅज मेड अप हर माइंड दॅट शी इज नॉट गोइंग टू गेट वेल. तर हे डॉक्टर काय सांगतायत तिच्या मैत्रिणीला, म्हणजे स्यूला, की तुझ्या मैत्रिणींनी मनात अशी खुणगाठ बांधलेली आहे, तिला असं वाटतंय की शी इज नॉट गोइंग टू गेट वेल, ती काही बरी होणार नाही, या आजारातून उठणार नाही असं तिला वाटतंय. हॅज शी एनिथिंग ऑन हर माइंड. डॉक्टर तिला विचारतात की तिच्या मनात काही चालू आहे का, म्हणजे कुठल्या गोष्टीची खंत किंवा एखाद्या गोष्टीचा विचार ती सातत्याने करत आहे का. शी वॉन्टेड टू पेंट द बे ऑफ नेपल्स समडे, सेड स्यू. ती मैत्रीण सांगते की तिला काय करायचं आहे, बे ऑफ नेपल्स पेंट करायचं आहे. म्हणजे आता आपल्याला कळालं की जॉना कोण आहे, शी इज अ पेंटर, तिची मैत्रीण आहे स्यू. या दोघींनी एक स्टुडिओ उभारला आहे. नाव दिस जॉन्सी किंवा जॉन्ना ही काय आहे, आजारी पडलेली आहे. स्यू तिची काळजी घेते. डॉक्टर स्यूला सगळी आता गोष्ट सांगतायत आणि एक प्रकारे तिला सांगितलं जातं की जॉनीच्या जगण्याचे चान्सेस कमी आहेत आणि तिला एखादी गोष्ट सतावते आहे का, एखादा विचार तिला त्रास देतोय का, असं डॉक्टर तिला विचारतायत. त्यावेळी स्यू काय सांगते की हर फ्रेंड वॉन्ट्स टू पे बे ऑफ नेपल्स. इटलीमधला एक समुद्रकिनारा आहे, नेपल्स हे एक शहर आहे, त्या शहराच्या समुद्रकिनाऱ्याचं चित्र माझ्या मैत्रिणीला काढायचं आहे. पेंट, बॉश. हॅज शी एनिथिंग ऑन हर माइंड वर्थ थिंकिंग अबाउट ट्वाइस अ मॅन फॉर इन्स्टन्स. आता डॉक्टरांना आश्चर्य वाटतं की एखादा माणूस या काळामध्ये म्हणजे आजारी असताना पेंटिंगचा किंवा कलेचा कसा काय विचार करू शकतो. द डॉक्टर फील्स दॅट
दिस यंग लेडी मस्ट हॅव समवन ऑन हर माइंड. एखाद्या पुरुषाचा किंवा मे बी शी इज थिंकिंग ऑफ हर लवर. या दृष्टीने किंवा या पॉईंट ऑफ व्ह्यूने डॉक्टर्स यूला विचारतात की तिला काही मानसिक त्रास होतोय का किंवा एखादी गोष्ट तिला छळतीये का. सो दिस एंड्स टुडेज लेक्चर. आज आपण इथंच थांबू आणि पुढच्या लेक्चरमध्ये याचा नेक्स्ट पार्ट आपण पाहू. ओके, थँक्यू फॉर वॉचिंग माय लेक्चर. दिस इज अ शॉर्ट वन, पण मी मुद्दामून शॉर्ट लेक्चर्स पाठवतोय जेणेकरून तुम्ही ते लेक्चर्स पाहाल. इफ आय सेंड यू अ लॉंग लेक्चर ऑफ 40 minutes 50 minutes, it you will have to spend much data on watching the lecture. तसंच तुम्हाला इतर विषयांचे सुद्धा ऑनलाईन लेक्चर्स पाहायचे असतील, म्हणून मी काय करत आहे, माझे लेक्चर्स शक्यतो शॉर्ट ठेवतोय. 20-25 मिनिटाचं लेक्चर मी तुम्हाला सेंड करतोय जेणेकरून तुम्हाला ते पाहणं सोपं जाईल आणि तुमचा इंटरेस्टसुद्धा टिकून राहील. सो वी स्टॉप टुडे. वी विल मीट सून. आय शॅल सेंड यू माय नेक्स्ट लेक्चर ऑन आवर व्हॉट्सअप ग्रुप. थँक्यू.